काय होईल आपण दरवाजा न उघडता एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाऊ शकलो तर, डॉक्टरला पोट न फाडता ऑपरेशन करता आलं तर, आणि समजा तुम्ही एका तुरुंगात बंद आहात आणि तुम्हाला त्यामधून काहीही तोडफोड न करता बाहेर पडायचं आहे, तसेच आपल्याला कुठूनही केव्हाही गायब होऊन प्रकट होता आलं तर. आता तुम्हाला वाटत असेल आपलं जीवन म्हणजे एखादी सायन्स फिक्शन मूव्ही किंवा पुस्तक आहे का जे असं काही करता येईल. हां, बरोबर, अगदी बरोबर. हे तर फक्त आणि फक्त हॉलिवूडच्या मूव्हीमध्ये होतं. पण तुम्हाला माहीत आहे का या सर्व गोष्टींची पहिली कल्पना कोणाच्या मनात आली? कोण होता तो पहिला शास्त्रज्ञ ज्याच्या या थेरीमुळे आज हॉलिवूडची कोणतीही टाइम ट्रॅव्हलिंगवर आधारित सायन्स फिक्शन फिल्म बनवली जाते? चला तर जाणून घेऊया शास्त्रज्ञ रीमान आणि त्याच्या 4th डायमेन्शनच्या थेरीबद्दल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर आताच आमचा चॅनल सायन्स आणि बरंच काहीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर पण अवश्य करा. आता गोष्ट रीमान आणि टाइम ट्रॅव्हलिंगबद्दल आहेच, तर ती सांगण्यासाठी आपण थोडंसं पाठीमागे जाऊ. 17 सप्टेंबर 1826 जर्मनीमधील एका गरीब घरात रीमानचा जन्म झाला. ती सर्वजण 16 भावंडे होती. त्यापैकी बरीच भावंडे चक्क उपासमारीने मारली गेली. काही वर्षात आई पण वारली. रीमानबद्दल आणखी सांगायचं झालं तर तो खूपच लाजरा होता आणि जगातल्या मोठ्या मोठ्या शास्त्रज्ञांना पछाडणाऱ्या गरिबी आणि क्षय या दोन्ही व्याधींनी त्यालाही ग्रासलं होतं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो गणितात खूप हुशार होता. त्याच्या वडिलांनी कसेबसे पैसे मिळवून रीमानला गॉजेंटन विद्यापीठात पाठवले. तिथे तो गाऊस नावाच्या प्रसिद्ध गणित तज्ज्ञाला भेटला. आजही जगातल्या सर्वश्रेष्ठ गणिततज्ञामध्ये आर्किमिडीज, न्यूटन आणि गाऊस यांचीच नावं घेतली जातात. 4थ्या डायमेन्शनबद्दल जाणून घेण्या अगोदर थोडी माहिती घेऊया बाकीच्या 3 डायमेन्शनबद्दल. युक्लिडने एलिमेंट्स नावाचं पुस्तक लिहिलं होतं. बायबलच्या खालोखाल पुढची 2300 वर्ष हेच पुस्तक खूप प्रभावशाली मानलं गेलं. हजारो इमारती, रस्ते त्याच्या तत्वाप्रमाणे बांधले गेले होते. त्याच्या भूमितीप्रमाणे 2 समांतर रेषा कधीही मिळत नव्हत्या आणि त्रिकोणाच्या 3 कोणांची बेरीज 180 डिग्री होत होती. त्या 3च मित्या जसं की लांबी, रुंदी आणि उंची याबद्दलच माहिती होती. त्यानं त्याच्या पुस्तकात 4थे डायमेन्शन असूच शकत नाही असं सांगितलं होतं आणि ते सिद्ध पण केलं होतं. पण रीमान हा काळाच्या पुढचा होता. एके दिवशी गाऊसने त्याला भूमितीची मूलतत्वे यावर भाषण द्यायला सांगितलं. यावर अभ्यास करतानाच त्याने 3पेक्षा जास्त डायमेन्शनच्या भूमितीची तत्व मांडली आणि गणिताचं सगळं जगच हादरवून टाकलं. रीमानने मांडलेले 4th डायमेन्शन समजण्यासाठी आपण एक कल्पना करू. एक किड्यासारखा प्राणी फक्त 2 डायमेन्शनमध्ये आहे, म्हणजे त्याला उंची नाही. समजा तो पूर्णपणे सपाट आहे. अशा प्राण्याभोवती आपण एक वर्तुळ काढलं तर ते त्या प्राण्याला तुरुंगासारखं वाटेल. तो प्राणी सरपटत सरपटत त्या वर्तुळापर्यंत आला तर त्याला त्या वर्तुळापलीकडे जाताच येणार नाही. आता आपण त्या किड्याला चिमटीत पकडून वर उचललं म्हणजे 3ऱ्या डायमेन्शनमध्ये नेलं, थोडंसं दूर आडवं नेलं आणि त्या वर्तुळाच्या बाहेर नेऊन मग खाली आणलं तर तो चक्क तुरुंगातून सुटेल. म्हणजे तुरुंगातून सुटायला जास्तीच्या डायमेन्शनमध्ये जाण्याची गरज आहे. तो किडा हा 2 डायमेन्शनमध्ये राहतो, तसेच आपण 3 डायमेन्शनमध्ये राहतो. आपल्याला या 3 डायमेन्शनच्या जगातल्या भिंतीच्या तुरुंगातून सुटण्यासाठी 4थ्या डायमेन्शनमध्ये जाण्याची गरज आहे आणि आपल्याला हे 4थे डायमेन्शन असणार आहे वेळ, म्हणजेच टाईम. आणि समजा आपण वेळ या 4थ्या डायमेन्शनमध्ये गेलो आणि या डायमेन्शनमध्ये खूप मागे म्हणजे भूतकाळात जिथे त्या तुरुंगाच्या भिंती नव्हत्या, किंवा भविष्यात पुढे गेलो जिथे ते तुरुंग नसतील, आणि नंतर आपण तुरुंगाच्या जागेपासून थोडे दूर गेलो आणि पुन्हा वर्तमानात आलो तर आपण चक्क त्या तुरुंगातून बाहेर पडलेले असू. हीच आहे 4थ्या डायमेन्शनची कमाल. त्या काळात 4थ्या डायमेन्शनने सामान्य लोकांना चक्क वेड लावलं होतं. याविषयी खूप सारे बरेच जणांना माहीतच नव्हतं. यामुळे फसवेगिरीचे प्रमाण वाढू लागले. 19व्या शतकात तर यावर खूप साऱ्या कादंबऱ्या लिहिल्या गेल्या. त्यामधील एक कल्पना म्हणजे टाईम मशीन. अजूनही या थेरीवर, कादंबरीवर आधारित खूप सारे चित्रपट येतच असतात. अव्हेंजर एंडगेम, मेन इन ब्लॅक यासारखे असंख्य चित्रपट याच कल्पनेवर आधारित आहेत. 19व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत या सगळ्यातून 4थ्या डायमेन्शनचं कोडं उलगडतच नव्हतं. ते कसं दिसतं, त्याचा भौतिक जगाशी काही संबंध आहे का, तेही कळत नव्हतं. शेवटी तो संबंध कळाला आणि ज्याला हे समजला तो होता तेवढ्याच प्रचंड ताकदीचा एक शास्त्रज्ञ ज्याचं नाव होतं आईन्स्टाईन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? 4थ्या डायमेन्शनबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून सांगा. व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन मजेशीर गोष्टीमध्ये. धन्यवाद.